व्यंकटेश्वराले ध्यान आणि भजन सर्व भजकांकೈ शांती समाधान दिता. कष्ट सांगून इष्ट प्राप्ती करचे सहज. संकट आयल्यारी व्यंकटरमणूची गती. देखून कणकणांतूय तागेल नाव स्मरण केल्यारी बरें. भक्तिभावाचे ह्या गीत म्हणता श्री महेशराव. रचना श्री पय्यनूर रमेश पाय आणि संगीत संयोजन श्री गौरीश वेर्णेकार. निवेदन श्रीमती स्मिता शनाय. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. धरता तू गेले चरण धरता तू गेले चरण धरता तू गेले चरण शरण दी देवा. धरता तू गेले चरण शरण दी देवा. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. भक्ताचो पालक तू संकटाचो नाशक तू. भक्ताचो पालक तू संकटाचो नाशक तू. कणकणात तू गेले नाव कणकणात तू गेले नाव स्मरता प्रसन्ना. कणकणात तू गेले नाव स्मरता प्रसन्ना. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. वैभवाचो देव रे तू सौभाग्य दितलो तू. वैभवाचो देव रे तू सौभाग्य दितलो तू. आमचेरी करुण कोरनु प्रकट जा देवा. आमचेरी करुण कोरनु प्रकट जा देवा. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. धरता तू गेले चरण धरता तू गेले चरण शरण दी देवा. धरता तू गेले चरण शरण दी देवा. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. श्रीलक्ष्मी रमणो तुका साष्टांग नमन करता. श्रीलक्ष्मी रमणो तुका साष्टांग नमन करता. रमणो तुका साष्टांग नमन करता. संकटाचे निवारण संकटाचे निवारण करी तू देवा. संकटाचे निवारण करी तू देवा. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा. धरता तू गेले चरण धरता तू
गेले चरण धरता तू गेले चरण शरण दी देवा धरता तू गेले चरण शरण दी देवा करता भजनेन ध्यान वेंकटेश्वरा करता भजनेन ध्यान करता भजनेन ध्यान करता भजनेन ध्यान